अधिवेशनाचे वाजले सूप, विरोधकांना झोप आली खूप, अशाच स्वरूपाचं वातावरण अधिवेशन संपल्यानंतर पाहायला मिळालं। विरोधकांची पत्रकार परिषद झाली। त्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार आणि नाना पटोले या दोघांनाही मोठ्या प्रमाणात झोप अनावर झाल्याचं चित्र समोर आलं। नाना पटोले अजित पवार पत्रकारांना मार्गदर्शन करत असताना जांभया देत होते, तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांचं विवेचन संपल्यानंतर नाना पटोले बोलत असताना अजित दादांनाही झोप अनावर झाली। त्यामुळे या अधिवेशनात विरोधकांचा प्रभाव का पडला नाही याचं उत्तर कदाचित समोर आलं असेल।